वेलकम बॅक. आज आपण करणार आहोत व्हाईट चिकन पुलाव. पाहू शकता एकदम छान झाला. त्यासाठी मी इथे 3 ते 4 पळी तेल घेतलेलं आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये 7 ते 8 काळी मिरी, लवंग 7 ते 8, दालचिनी मी 3 ते 4 स्टिक घेणार आहे, तमालपत्राचे 3 ते 4 पानं, हिरवी वेलची 3 ते 4 घेणार आहे, मसाला विलायची 2 आणि स्टारफूल 2 आणि शहाजिरा 1 चमचा टाकून घेणार आहे. हे पाहू शकता तुम्ही. आता या तेलामध्ये छान तडतडू द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो आता परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यानंतर इथे 9 ते 10 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत चिरून, त्या टाकून घ्यायच्या, त्याही परतून घ्यायच्या. आता 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे इथे लसूण आणि आल्याची पेस्ट टाकणार आहोत, ती छान परतून घ्यायची आहे. आता 1 चमचा मी इथे धने पावडर टाकून घेते, ती छान मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 1 टोमॅटो घेतला उभा चिरून, तोही छान टाकून परतून घ्यायचा आहे. आता आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल आपला. आता छान मिक्स करून घेऊयात. आता मी चिकन घेतलेलं आहे इथे अर्धा किलो, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. बाकी काही मॅरिनेशन केलेलं नाही आहे. ते 1 मिनिटभर याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये 1 चमचा इथे मी बिर्याणी मसाला टाकून घेतलेला आहे. ऐच्छिक आहे, बिर्याणी मसाला टाकला नाही तरी हरकत नाही आहे. त्यानंतर इथे 2 ते 3 वाटे मी पाणी टाकून घेणार आहे चिकन शिजण्यासाठी. आता हे मिक्स करून घेऊयात आणि उकळी येऊ देऊयात. पहा, अशी आता उकळी आलेली आहे. आता 9 ते 10 मिनटं आपण चिकन शिजू देणार आहोत. आता चेक करून घेते मी 9 ते 10 मिनटानंतर. तर आपले चिकन शिजलेलं आहे 80%, थोडंसंच बाकी आहे. असंच आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये माझ्याकडे पुदिन्याची वाळलेली पानं होती, ती मी अशी कुस्करून घेणार आहे हातावरती. याने फारच छान चव येते बिर्याणीला किंवा आपल्या पुलावला, आपण जो पुलाव करणार आहोत त्यातला. मी आणखीन पुदिना टाकून घेतला. इथे मी बिर्याणी राईस घेतला अर्धा किलो, तो स्वच्छ धुवून 10 ते 15 मिनटं भिजवून ठेवला होता. आता तो याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि थोडंसं भाताला मीठ लागेल, त्यासाठी थोडंसं चवीला मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण या चिकनच्या भाजीमध्ये हे मिक्स करून घेऊयात. आता 1 मिनिटभर छान मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण इथे व्हाईट चिकन पुलाव करणार आहे, त्याच्यामुळे हळद वगैरे काही टाकायचं नाही आहे. आता आपल्याला अंदाजाने साधारण 2 ते 3 कप पाणी टाकून घ्यायचं आहे तांदूळ शिजण्यासाठी. आता 4 ते 5 मिनटं आपण शिजू देणार आहोत. आता 4 ते 5 मिनटानंतर आपण पाहतोय तर थोडासा आणखीन आपला तांदूळ शिजणं बाकी आहे आणि थोडंसं पाणी टाकून घेऊयात आपण. अजून पाणी लागेल थोडं आणि आणखीन 2 मिनटं आपण शिजवून घेणार आहोत. हे पहा, मी थोडंसं पाणी टाकून घेतलं आहे आणि आता थोडंसं मिक्स करून आणखीन 2 मिनटं शिजू देणार आहोत, म्हणजे आपला चिकन पुलाव एकदम शिजून तयार होईल. आता झाकण ठेवून मी शिजू देते आहे. आता 2 मिनटांनंतर मी आता सर्व करून घेते. आपला व्हाईट चिकन पुलाव तयार झालेला आहे. असा मी काकडी, लिंबू आणि कांद्याबरोबर सर्व केलेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्स फॉर वॉचिंग. कीप वॉचिंग. चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.